मी सर्वप्रथम अॅग्रो विजनचे धन्यवाद देतो की त्यांनी आज मला इथं बोलण्यासाठी संधी दिली आहे. मित्रांनो, आज मी जे आज इथं लेक्चर दिलं त्या लेक्चरमध्ये मला अतिशय चांगला आणि भरघोस रिस्पॉन्स शेतकऱ्यांकडून मिळाला. मला आनंद होतो की त्यात असे काही शेतकरी होते की जे शेतकऱ्यांनी ऑलरेडी पोल्ट्री फार्मिंग चालू केलेलं आहे आणि त्यांना आज त्या पोल्ट्रीमधनं त्या कोंबड्यांपासून त्यांना चांगला अर्थार्जन होत आहे. आणि बऱ्याचशा लोकांच्या छोट्या मोठ्या काही क्वेरीज होत्या, ज्यांच्या मनात काही शंका कुशंका होत्या, त्याचेही आज इथं बऱ्यापैकी निरसन झालेलं आहे. आणि अपेक्षा करतो की याच्यातले कमीत कमी एक 10 ते 15 फार्मर असे आहेत किंवा लोकं असे आहेत की ज्यांना खरंच या व्यवसायामध्ये यायचं आहे आणि निश्चितच आपलं एक मराठीत मन आहे की एकाच पाव्याने एकाने दुसऱ्याने चालू करावे. कारण एका जरी पोल्ट्री फार्मरने चालू केलं तर निश्चितच त्याच्याने दुसरे 2-3 फार्मर हे नक्की पोल्ट्री फार्म चालू करतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आजचा जो कार्यशाळा झालेली आहे ते अतिशय मला वाटतं व्यवस्थित आणि अतिशय चांगली आणि पूर्ण रिस्पॉन्स मिळालेला आहे ना. आणि अपेक्षा करतो की अॅग्रोविजन अशा प्रकारचेच कार्यक्रम या पुढेही घेत राहील आणि विदर्भाच्या आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हे कार्य अॅग्रोविजन हे नेहमी कार्यरत राहील. धन्यवाद.